नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण खसखशीपासून खूप छान अशी आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत। तर ही आमटी तुम्ही बाळंतणीला दिली तर तिला छान अशी झोप येईल आणि बाळाला खूप छान असं बाळसे येईल। तर त्यासाठी ही कशी आमटी बनवायची ते पाहूयात। त्यासाठी साहित्य, तर खसखस घेतली मी 1 चमचा, लाल मिर्च पावडर किंवा घरची चटणी वापरली तरी चालेल, मीठ, धना पावडर, गरम मसाला हा लहान चमच्याने घेतले मी दोन्हीही, मोठं कूट शेंगदाण्याचं, हळद, जिरी, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, मोहरी, बारीक किसून घेतलेलं खोबरं, तेल आणि पाणी। तर ही खसखस मी स्वच्छ करून घेतली, यात खडे वगैरे असू शकतात त्यामुळे मी स्वच्छ करून घेतली। तर आता ही थोडीशी भाजून घेऊयात। तर मी गॅसवर कढई ठेवली, तर छान अशी गरम झाली, त्यामध्ये आता ही खसखस भाजून घेऊयात। थोडीशी आंबळ भाजायची, लगेच उडायला सुरुवात होते ती, कारण कढई छान तापली होती। यामुळे भाजल्यामुळे काय होतं, छान असा खमंगपणा येतो आमटीला। तर छान अशी खसखस भाजली गेली। आता मी गॅस बंद करते आणि थोडीशी थंड होऊन देऊयात। तर आता खसखस छान अशी थंड झाली, तर मिक्सरला बारीक करून घेऊयात। तुम्ही पाट्यावर जरी वाटली तरी चालेल, परंतु मिक्सरला मी फिरवून घेते। थंड झाली व्यवस्थित, थोडीशी लालसर होईपर्यंत मी भाजून घेतली आहे, म्हणजे ती छान अशी बारीक पण होते आणि आपली आमटी एकदम खमंग लागते। यामध्येच खोबरं ते पण टाकते मी, म्हणजे मिक्सरला छान असं बारीक होईल। लसणाच्या पाकळ्या 5 ते 6 पाकळ्या टाकू शकता। थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकूयात आणि थोडीशी मिक्सरला फिरवून घेऊयात। तर हे सगळं आता मिक्सरला फिरवून घेते मी। थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये, म्हणजे छान अशी पेस्ट तयार होते। तर मी सगळं मिक्सरला छान असं फिरवून घेतले, एकदम छान अशी पेस्ट करून घेतली अशा पद्धतीनं। तर आता याला फोडणी देऊन घेऊयात। तर फोडणी देऊन घेऊयात, त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवर। तर छान अशी गरम झाली, तर 1 चमचा तेल कमी वापरायचे, कारण खसखशीमुळे छान असं तेल सुटतं भाजीला, त्यामुळे मी 1च चमचा तेल वापरले। मोहरी, जिरी, अर्धा चमचा हळद। आता यामध्ये कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर मी मिक्सरला बारीक करताना टाकली आहे आणि आता थोडी टाकली आहे। गरम मसाला आणि धना पावडर। तर हे मसाला डब्यातल्या चमच्याने घेतले मी, छोटे छोटे चमचे आहेत त्याने घेतले। थोडीशी चटणी, काळं तिखट टाकायचं नाहीये, कारण आपण हे बाळ आणि बाळंतणीसाठी बनवतोय, कारण जे आई खाते तेच बाळाला दुधामधून जात असतं, तर जास्त तिखट नाही द्यायचे आपल्याला। आता या फोडणीमध्ये जे आपण खसखस, लसूण बारीक केलाय ते टाकून घ्यायचे सगळं। मिक्सरचं भांड व्यवस्थित पाणी टाकून खवळून घ्यायचे। छान अशी पेस्ट असल्यामुळं घट्टपणा येतो खसखशीमुळं। तर सर्व भांडी मी मिक्सरची व्यवस्थित धुवून घेते, कारण वरती भांड्याला वगैरे सगळीकडे खसखस आहे, आणि यामध्ये टाकून घेते। तर मिक्सरचं भांड मी व्यवस्थित धुवून घेतलंय आणि हे पाणी यामध्ये ओतलंय। तर आपल्या आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी टाकायचे, किती करायची। मोठं कूट शेंगदाण्याचं, बारकं टाकायची काही आवश्यकता नाही, कारण खसखशीमुळं घट्टपणा येतो आमटीला, त्यामुळे मोठं कूट टाकलंय मी। चवीनुसार मीठ, व्यवस्थित एकत्र करून घेऊया सगळं। छान अशी घट्टसर आहे, उकळी आल्यानंतर आणखीन घट्ट होते। तर आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचे, आपल्याला घट्ट पातळ कशी आवडते त्यानुसार। तर ही आमटी गरम गरम भाकरी सोबत जर खाल्ली तर छान झोपही येते
आणि बाळाचं पोटही भरतं, त्यामुळे बाळाला बाळसही छान येतं. तर मी ज्यावेळेस अक्षरा ध्रुवच्या वेळेस ज्यावेळेस प्रेग्नेंट होते त्यावेळेस माझी मम्मी ही आमटी बनवायची आणि मला खूप आवडायची, कारण पोट एकदम छान असं भरायचं आणि झोप चांगली लागायची आणि माझ्या दोन्ही मुलांना छान असं बाळसं होतं. तर मला ही आमटी खरंच खूप आवडते आणि मी आत्ताही बनवते. ज्यावेळेस माझी मुलं 2-3 वर्षाची होती, जास्त तिखट वगैरे खात नसायची, त्यावेळेस मी अशी आमटी बनवायची आणि आत्ताही बनवते मी. तर आता छान अशी आपल्या आमटीला उकळी येऊन देऊयात. तर आमटीला छान अशी उकळी आली आहे खसखशीच्या. तर प्रोटीन आणि फायबर मोठ्या प्रमाणात असते खसखशीमध्ये, तर त्यामुळं काय होतं, झोप छान होते आणि लहान मुलांना चांगली झोप झाली की बाळसं वगैरे पण चांगलं येतं आणि बाळंतणीला त्या काळामध्ये पोषक आहार असणं आवश्यक असतं. तर त्यासाठीही तुम्ही अशी खसखशीची आमटी बनवू शकता. तर दिसायला जरी ही साधी सिंपल दिसत असेल तर चवीला खूप छान होते ही आमटी. तर नक्की करून पहा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझी एक रेसिपी मिस करणार नाहीत. परत भेटूयात एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.